वर्ग चालू करूया। प्रथम श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन चालू करूया। कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अभ्यास चालू करूया। नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम। तर आता आपण 11वा अध्याय केला। 11व्या अध्यायाचा एक आपण रिकॅप घेऊया किंवा लिंक बघूया की काय आहे 11व्या आणि 12व्या अध्यायामध्ये लिंक। आता प्रथम अर्जुनानी श्रीकृष्णाला सांगितलं की माझा मोह जो आहे किंवा माझा भ्रम जो आहे तो आता पूर्ण दूर झालेला आहे आणि मला जर तुमची इच्छा असेल तर मला तुमचं विश्वरूप बघायचंय। तुम्ही या जगामध्ये भौतिक जगामध्ये कसे प्रविष्ट झालात, कसे तुम्ही सर्वव्यापी आहात, मला तुमचं विश्वरूप बघायचंय। मग आपण बघितलं की अर्जुनानी अशी इच्छा का व्यक्त केली। मुख्यतः अर्जुनाला हे दाखवायचं होतं इतरांना की श्रीकृष्ण हेच भगवान आहेत आणि कोणीही दुसरं भगवान नाही। त्यामुळे जर दुसऱ्या कोणी सांगितलं की मी भगवान आहे तर आपल्याला सांगता येईल तुम्ही भगवान आहात तर तुम्ही तुमचं विश्वरूप दाखवा। तर हे कारण होतं अर्जुनाचं। म्हणून आणि श्रीकृष्णही भक्त वत्सल होते। मग त्यांनी आपलं विश्वरूप अर्जुनाला दाखवलं। मग अर्जुनानी जेव्हा विश्वरूप बघितलं तेव्हा प्रथम त्याला काय खूप आनंद झाला, खूप आदर वाटला। पण नंतर त्यांनी जेव्हा बघितलं की सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखामध्ये प्रवेश करत आहे आणि कृष्ण त्यांना चिरडून टाकत आहे, असं जेव्हा हे अकराळ विक्राळ रूप बघितलं तेव्हा अर्जुन खूप भयभीत झाला आणि त्यांनी कृष्णाला विचारलं तुम्ही कोण आहात। तर कृष्णाने सांगितलं मी काळ आहे। आणि मग त्याच्यानंतर अर्जुन इतका भयभीत झाला, त्याचं मानसिक संतुलन राहू शकलं नाही। म्हणून परत एकदा त्यांनी श्री कृष्णाकडे प्रथम त्यांनी याचना केली की हे तुम्ही इतके अनंत ब्रह्मांडाचे पती आहात, तुम्हीच परम आहात, परंतु हे मी तुम्हाला अनादराने अनेक वेळेला संबोधले आहे। तर ही जी माझी चूक झाली त्यासाठी मला क्षमा करा। आणि मग त्यांनी प्रार्थना केली की तुमचं जे सौम्य रूप आहे त्या सौम्य रूपातच तुम्ही या आणि हे विश्वरूप आवर्त घ्या। मग असं झाल्यानंतर तेही श्रीकृष्णाने मान्य केलं। मग त्यांनी प्रथम त्याचं चतुर्भुज रूप आणि नंतर द्विभुज रूप दाखवलं। आणि मग शेवटचा जो श्लोक आहे 11.55 तर इकडे हा अध्याय संपलाय। तर यात सांगितलंय की हे अर्जुना तू जे काही कर्म करतोस ते कर्म तू मला अर्पण कर, तू माझा भक्त हो, तू सर्वांकडे निर्वैर राहा, तू माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न हो। अशा तऱ्हेने श्री कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू माझा भक्त हो, तू माझीच विशुद्ध भक्ती कर। आणि हा इकडे अध्याय संपला आणि मग 12वा अध्याय सुरू झाला भक्ती योग। आता जेव्हा भक्ती योग सुरू झाला तेव्हा परत अर्जुनाचा पहिलाच प्रश्न होता। आता त्यांनी काय पृच्छा केली आहे ती आपण ऐकूया। तर आता हे जे भक्ती योग आहे त्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत की कृष्णाच्या सगुण रूपाची भक्ती आपण करायची,
की त्याच्या सर्वव्यापी रूपाची, म्हणजे जे निराकार आपण म्हणू किंवा विश्वरूप म्हणू, त्या विराट रूपाची आपण उपासना करायची की त्याच्या सगुण रूपाची. मग त्याच्यानंतर श्री कृष्ण अर्जुनाला समजावून सांगत आहे की तू भक्ती कुठल्या कुठल्या तऱ्हेने करू शकतोस. आणि शेवटी कृष्ण सांगताय की एका भक्तामध्ये त्याला कोणते गुण प्रिय आहेत. 12.1 मंजिरी माताजी वाचता? हो वाचते. सर्वांना सादर प्रणाम. हरे कृष्ण माताजी, तुम्हाला पण सादर प्रणाम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच भक्तियोग. अर्जुन उवाच श्लोके एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमची योग्य रीतीने भक्तिमय सेवा करण्यात सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, त्यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? हरे कृष्ण. आता अर्जुनाला हा प्रश्न पडला की मी कुठल्या रूपाची भक्ती करावी, विश्वरूपाची की त्याच्या सगुण रूपाची. आता तुम्ही मला सांगा बरं की अर्जुनाला असा प्रश्न मनामध्ये का आला, का त्याला असं वाटलं की मी विश्वरूपाची पूजा केली पाहिजे का, किंवा विश्वरूपाची पूजा अधिक परिपूर्ण आहे का, असं त्याला का वाटलं? हरे कृष्ण. बोला. अर्जुन नेहमीच श्रीकृष्णांबरोबर राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं ते सगुण रूपाशी तो जास्त जोडला गेलेला होता. बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे ते त्याला खूप भक्ती करण्यासाठी सरळ होतं. आणि बरोबर. जे विश्वरूप होतं ते तेवढं त्याला आवडलं नाही किंवा ते अवघड आहे त्याच्यासाठी. म्हणजे त्यांनी जेव्हा विश्वरूप बघितलं तो भयभीत झाला हो अर्जुन. आनंदही त्याला झाला, पण आनंद थोडा काळ टिकला, नंतर काय झालं, त्याचं मानसिक संतुलन गेलं, तो खूप भयभीत झाला. तर तो त्या ते सगुण रूप त्याला आवडत होतच आणि तो इतका अटॅच्ड होता त्या श्याम सुंदर रूपाकडे की त्याला असं वाटलं की आता एवढं हे विश्वरूप, एवढं सर्वव्यापी रूप आहे, मला तरी हे रूप आवडत नाहीये. रूप मी जास्त वेळ या रूपाकडे जोडला जाऊ शकत नाहीये. मग आता त्याला डायरेक्ट कृष्णाकडूनच उत्तर पाहिजे, त्याला व्हॅलिडेशन पाहिजे कृष्णाकडूनच, जो सुप्रीम आहे, की कृष्णा तुम्हीच मला आता काय ते सांगा, असं. म्हणून त्यांनी हा प्रश्न विचारला. आणि परत आता इकडे 11.52 मध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, जेव्हा ते त्यांच्या द्विभुज रूपामध्ये आले तेव्हा त्यांनी सांगितलं, श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू जे माझे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. म्हणजे इकडे सुद्धा अर्जुनाला समजलं की आता त्यालाच फक्त हे रूप आवडतं असं नाही, देवदेवता सुद्धा हे रूप पाहण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात. आणि मग परत अर्जुनाला असं समजलं की हे जे रूप आहे हे केवळ वेद अध्ययनाने, कठोर तपाने, दानाने, पूजेने हे शक्य नाही. फक्त हे जे श्याम सुंदर रूप आहे हे जेव्हा आपण अनन्य भक्ती करतो तेव्हाच आपण त्याच्या या श्याम सुंदर रूपाशी
जोडले जाऊ शकतो किंवा आपल्याला भक्तिमय सेवेमध्ये आपण प्रवेश करू शकतो. तर हा आता अर्जुनाचा प्रश्न होता आणि उत्तर काय आहे ते बघूया, मग आपण वर्ग एंड करूया. आता मला तुम्ही सांगा बरं, हे जे रूप आहे म्हणजे निराकार रूप आपण हे म्हणू शकूया, हे कुठल्या रूपाच्या जवळ आहे? श्यामसुंदर रूपाच्या जवळ आहे की विराट रूपाच्या किंवा निराकार रूपाच्या जवळ आहे? म्हणजे हे काय वाटतं इकडे बघून तुम्हाला? श्यामसुंदर निराकार रूप आहे. निराकार रूप आहे. निराकार. हो. निराकार बघा, इकडे फक्त प्रकाश दिसतोय आणि विश्वरूप कसं होतं, अर्जुनानी सांगितलं की याचा अंत कुठे, याचा मध्य कुठे आहे किंवा याचा आरंभ कुठून झाला हे मला काही समजत नाहीये. तर जेव्हा आपण प्रकाशाकडे बघतो तेव्हा आपल्याला सुद्धा असाच अनुभव येतो ना. हो. तर इकडे हे जे विश्वरूप आहे हे निराकार रूपाच्या जवळ आहे आणि हे जे श्यामसुंदर रूप आहे की ज्याला आकार आहेत आणि आपल्यासारखेच त्याला 2 डोळे 2 हात आहेत, डोक्यावर मोराचा पीस आहे, हे जे रूप आहे हे सगुण रूप आहे. तर आता जे भक्त असतात ते 2 प्रकाराचे असतात. एक निर्विशेषवादी किंवा निराकारवादी असतात आणि दुसरे सविशेषवादी किंवा साकारवादी असतात. जे निराकारवादी असतात ते काय करतात, ते ध्यान करतात आणि निर्विशेष ब्रह्मावर त्यांचं ध्यान असतं. आणि हे जे माणसं असतात त्यांच्याबद्दल श्रीकृष्ण सांगणार आहेत या अध्यायात की यांचा जो मार्ग आहे हा किती दुस्तर आहे, किती अवघड आहे. आणि जे साकारवादी किंवा सविशेषवादी असतात ते काय करतात, कृष्णाच्या प्रेममय भक्ती सेवेमध्ये संलग्न असतात. ते कृष्णाची सेवा करतात आणि जे म्हणजे डायरेक्ट सेवा असते त्यांची, डायरेक्ट सेवेमध्ये असतात. तर दोन्ही तऱ्हेने तुम्ही कृष्णापर्यंत पोचू शकता. पण कृष्णाला कुठला मार्ग आवडतोय हे आपल्याला हवंय ना. आपण आपल्यावरून ठरवायचं नाहीये. कृष्ण आपल्याला जे सांगणार आहे ते आपल्याला ऐकायचंय. बघा, आतापर्यंत आपण काय काय शिकलो की भगवद्गीता 2ऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलं की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने 7.10 मध्ये आपल्याला काय सांगितलंय की तुम्ही माझे अंश आहात. बघा त्यांनी काय सांगितलंय, बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम. म्हणजे हे पार्था अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मीच असल्याचे जाण. म्हणजे इकडे परत श्रीकृष्णाने काय सांगितलंय की तुम्ही सर्वजण माझे शाश्वत अंशच आहात. परत 8व्या अध्यायात श्रीकृष्णाने काय सांगितलंय, अंतकालेच्या मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. की अंतकाळी तुम्ही जेव्हा माझं स्मरण कराल तेव्हा तुम्ही माझ्याकडे याल किंवा तुम्हाला माझी प्राप्ती होईल. मग त्याच्यानंतर 6व्या अध्यायात शेवटी श्रीकृष्णाने काय सांगितलंय अर्जुनाला, योगी नाम अपि सर्वेषां मद्भक्त काय योगी नाम अपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मना. म्हणजे त्यांनी सांगितलंय जो सदैव माझ्याशी जुडलेला असतो किंवा माझा भक्त असतो, जो श्रद्धेने माझ्याशी युक्त असतो, तो
सर्व योगींमध्ये तो सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे भक्ती योगी हा सर्वश्रेष्ठ आहे. तर प्रत्येक चॅप्टरचं जर तुम्ही कन्क्लुजन बघितलं ना, तर ते एकच कन्क्लुजन आहे की तुम्ही कृष्णाशी युक्त झाला पाहिजे, आणि तेही श्रीकृष्णाच्या सगुण रूपावर. कुठल्याही अध्यायात त्यांनी म्हटलेलं नाहीये की तुम्ही निराकाराशी युक्त व्हा. प्रत्येक वेळेला त्यांनी माझ्याशी म्हणून सांगितलंय. मग माझ्याशी इकडे अर्थ काय होतो, अर्जुनाच्या समोर जसे कृष्ण उभे आहेत, की ज्यांना आकार आहेत, जे आपल्यासारखेच आहे, फक्त आपलं शरीर नाशवंत आहे, त्यांचं दिव्य आहे. तर प्रत्येक कन्क्लुजन, प्रत्येक अध्यायाचं एक आहे की कृष्णाच्या सगुण रूपाशी आपण युक्त झालो पाहिजे. आणि अर्जुन तर कृष्णाच्या सगुण रूपाशी युक्त आहेच, पण त्याला कृष्णाच्याच मुखातून पाहिजे की तो योग्य मार्गावर चाललाय ना, हे त्याला कृष्णाकडूनच पाहिजे. म्हणून हा प्रश्न आहे, अर्जुन श्री कृष्णांना विचारून त्याचं उत्तर घेत आहे. हा 12.2 आपण करूया, मग थांबूया. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्ततमा मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जे उपासक आपले मन माझ्या साकार रूपावर स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात, ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. हरे कृष्ण. आता इकडे श्री कृष्णाने अर्जुनाला उत्तर दिलं आणि सांगितलं की जे माझ्या सगुण रूपाची पूजा करतात किंवा सगुण रूपाची जे भक्ती करतात ते परिपूर्ण योगी आहेत. सगुण रूपाची म्हणजे क्लिअरली आता अर्जुनाला समजलं की तो योग्य मार्गावर आहे. तर आता एखादा जो भक्त असतो तो काय करतो की श्रीकृष्णांसाठी अनेक कर्म करतो. आता जेव्हा तो श्रीकृष्णासाठी कर्म करतोय तेव्हा ते भौतिक कर्म राहत नाही. मग जरी तो नोकरी करत असेल तरी ती जी ऍक्टिव्हिटी होते ती दिव्य कर्म होतं, कारण तो सगळं काही कृष्णाकडे आता डायव्हर्ट करत आहे. मग अशा तऱ्हेने जेव्हा तो आणि बघा, एखादा भक्त काही ना काहीतरी करतच असतो. कधी तो जप करत असतो, कधी प्रवचन ऐकत असतो, कधी पुस्तकं वाचत असतो, कधी कृष्णासाठी स्वयंपाक करत असतो, कधी टेम्पलमध्ये जाऊन सेवा करतो. तर अशा तऱ्हेने 1 मिनिट सुद्धा तो वाया घालवत नाही. आपलं सगळं कर्म जे आहे कृष्णाकडे डायरेक्ट करतो. तर ही जी अशा तऱ्हेने जेव्हा भक्त कर्म करतो तेव्हा आपल्याला म्हणता येईल की तो पूर्ण समाधी अवस्थेत पोचलेला आहे. आणि त्याला अजिबात कुठलीही की मला भूक लागली, मला एंटरटेनमेंट पाहिजे, मला बाहेर जायचे, हे विचार सुद्धा त्याच्या मनामध्ये येत नाही. त्याला आनंद सेवेमध्ये इतका मिळतो की तो सदैव सेवेमध्ये व्यस्त असतो. तर अशा तऱ्हेने आपण आता संपूया, 5:30 वाजले. मग पुढच्या खेपेला या दुसऱ्या श्लोकावर मी तुम्हाला जरा जास्त सांगेन की जेव्हा आपण सगुण रूपाची पूजा करतो तेव्हा आपण इकडे मूर्ती म्हणत नाही, आपण कृष्णाचा अर्च विग्रह म्हणतो. तर अर्च विग्रह आणि मूर्ती मध्ये काय फरक आहे हे मी तुम्हाला आता पुढच्या खेपेला सांगते. बरं, आता जे काय आपण केलं तुम्हाला